गावाकडच्या भूतांच्या गोष्टी. मी सुट्टीनिमित्त तेव्हा गावी गेलो होतो. गाव म्हटलं की डोळ्यासमोर उभं राहतं ते म्हणजे डोंगर, नदी, निसर्ग, शेत आणि सोबतच गावाकडच्या गोष्टी. आणि मग ह्याच गोष्टी जर भूत आत्मा यांच्याबद्दल असतील तर मग त्याची मजाच काही और असते. प्रत्येक गावात, प्रत्येक वाडीत एक तरी अशी भूताची गोष्ट असते जी दिवसा जरी ऐकली तरी अंगावर काटा येतो. मी माझ्या मित्रासोबत दुपारचा सहज आमच्या जवळच्या एका नदी किनारी बसून होतो. आम्ही तिथे बराच वेळ गप्पा मारत राहिलो. आता हळूहळू संध्याकाळ होऊ लागली. माझे एक नातेवाईक जवळच्याच एका गावी राहत होते. मी सहज तिथे जायचा त्याला रस्ता विचारत होतो तेव्हा तो सांगू लागला की तिथे जायचे 2 रस्ते आहेत. एक पूर्वीचा जुना रस्ता जो लांबीचा आणि जंगलातून जाणारा आहे, आणि दुसरा शॉर्टकट रस्ता जो अजून एका गावाजवळून जातो. तो पुढे सांगू लागला, जुना रस्ता तिथून सहसा कोणी जात नाही, कारण तसही तो लांबचा आहे आणि तिथे काही गोष्टी बोलल्या जातात. यावर मी त्याला सहज विचारलं, गोष्टी म्हणजे? आहेत काही गोष्टी ज्यामुळे लोक तिथून जात नाहीत? मी समजून गेलो होतो, हा इथे काही सांगायचा नाही, कारण गावचे लोक अशा गोष्टी खूप मानतात. म्हणजे भूतप्रेताच्या गोष्टी ते नदीजवळ किंवा विराण भागात खास करून संध्याकाळच्या वेळेत नाही करत. गोष्टी तर दूर, ते संध्याकाळचा भूतप्रेतांच्या नावाचाही उल्लेख करत नाहीत. असं केल्याने अशा अमानवी गोष्टी आपल्या पाठून घरापर्यंत येतात अशी त्यामागची समज असते. म्हणून आम्ही तिथून नदी किनाऱ्यावरून निघालो आणि सरळ घरचा रस्ता पकडला. माझा मित्र माझ्याच वाडीत राहत असल्याने आम्ही आमच्या वाडीतील एका मंदिरात जाऊन बसलो आणि माझा मित्र त्या रस्त्याबद्दलची मला गोष्ट सांगू लागला. त्या रस्त्यावर साधारण 8-10 वर्षापूर्वी एक अतिशय दुर्दैवी घटना घडली होती. एक बाई त्या रस्त्याने जात असताना तिला एका भरधाव वेगात येणाऱ्या गाडीने अक्षरशः धडक दिली. तिच्या धडकेने ती गंभीर जखमी झाली. पण या गोष्टीबद्दल असंही मानलं जातं की हा कोणता अपघात नव्हता, तर एक जाणून बुजून घडवून आणलेला घातपात होता. असं बोललं जातं तिचा नवरा त्या दिवशी मुद्दामून तिला त्या रस्त्याने घेऊन गेला होता. त्याने आधीच एका गाडीवाल्याला त्याच्या या कटात सामील केलं होतं. जेव्हा ती गाडी भरधाव वेगात त्या रस्त्याने येत होती तेव्हा तिच्या नवऱ्यानेच तिला जाणीवपूर्वक त्या गाडीसमोर ढकललं. पण या गोष्टीचा कोणाकडे काहीच पुरावा नाही. ही गोष्ट इथेच थांबत नाही. गाडीच्या त्या धडकेने देखील ती महिला जिवंत होती. रात्री 1:30-2च्या सुमारास तिथून एक मालवाहक ट्रक जात होता तेव्हा त्यांना रस्त्याच्या मधोमध रक्ताच्या थारोळ्यात पडलेली एक बाई दिसली. ती तेव्हाही जिवंत होती. तिच्या हाताच्या बोटांची हालचाल होत होती, पण तिला काही बोलता येत नव्हतं. त्यांनी तसंच तिला गाडीत टाकलं. पण जेव्हा तिला हॉस्पिटलमध्ये आणलं गेलं तेव्हा तिला डॉक्टरांनी मृत घोषित केलं. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार तिच्या शरीरातून जास्त रक्त गेल्याने तिचा मृत्यू झाला होता. जर तिला आधी आणलं असतं तर ती नक्कीच वाचली असती. आता यात भयंकर गोष्ट ही आहे की ती अजूनही लोकांना तिथे फिरताना दिसते. पण ती सर्वांनाच दिसत नाही. जो कोणी त्या रस्त्यावरून प्रवास करताना त्या प्रवासादरम्यान स्वतःच्या गाडीचा हॉर्न वाजवतो त्याच क्षणी ती अचानक त्या हॉर्नच्या आवाजाने तिथे रस्त्याच्या मधोमध प्रवाशांना उभी दिसते. ती रस्त्यावरून येऊन मदतीसाठी गाड्यांच्या पाठी धावत सुटते. त्यामुळे तिथे अपघात घडून येतात. ही गोष्ट फारच भयानक होती. पण यावर विश्वास ठेवण्याचा एकच मार्ग होता, स्वतः तो अनुभव घेण्याचा. जर मी माझी गाडी काढली तर तू माझ्यासोबत रात्रीचा येशील त्या रोडवरून? कोण? मी वेडा आहे का? त्याच्या ह्या उत्तरातच त्याच्या मनात असलेली भीती स्पष्ट दिसत होती. पण तरीही मी त्याच्या पाठी लागलो. त्याला या गोष्टीसाठी तयार करायला मला पूर्ण आठवडा लागला. शेवटी गावाहून परतायच्या 2 दिवस आधी तो या गोष्टीला तयार झाला. मी खूप एक्सायटेड होतो. मनात थोडी भीतीही होती, कारण त्या बाईची गोष्ट खरं तर माझ्या डोक्यातून काही केल्या जातच नव्हती. शेवटी आम्ही रात्रीचे 11 वाजता
आमच्या घरातून निघालो. गाडीत 12 वाजेपर्यंत थोडा टाइमपास केल्यावर आम्ही त्या भयानक रस्त्याच्या दिशेने निघालो. साधारण 12:30च्या सुमारास आम्ही त्या रस्त्यावर पोहोचलो. मी पाहत होतो तो संपूर्ण रस्ता एक प्रॉपर हॉरर रोड वाटत होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूला गर्द झाडी वाढली होती. रस्त्यावर दूर दूरपर्यंत कुठेच रस्त्याकडेचा दिवा दिसत नव्हता. आता वाटत होतं आम्ही दोघं आलो म्हणून ठीक होतो, नाहीतर एकट्याला तर इथून प्रवास करायची माझी हिंमतच झाली नसती. आम्ही दोघेही काहीच न बोलता गाडीत गप बसून होतो. मी तर देवाकडे हीच प्रार्थना करत होतो की अशा भयानक प्रसंगी आमची गाडी चुकूनही बंद नको पडू दे. काही वेळाने माझा मित्र सांगू लागला, हीच ती जागा जिथे लोक हॉर्न वाजवायला घाबरतात. मी एकदा भीतीचा आवंढा गिळला. मी माझ्या मित्राकडे पाहिलं आणि माझ्या गार पडलेल्या हातांनी मी गाडीचा हॉर्न वाजवला. हॉर्नच्या त्या आवाजाने तर एक क्षण माझ्या छातीत धस्स झालं. आम्ही इथे तिथे पाहू लागलो. मी गाडी रस्त्याच्या मधोमध थांबवली. मी पुन्हा एकदा गाडीचा हॉर्न वाजवला, पण काहीच झालं नाही. मी आता तिसऱ्यांदा एक शेवटचा हॉर्न वाजवतो आणि मग आपण इथून निघून जाऊ, मी माझ्या मित्राला सांगितलं. मी तिसऱ्यांदा गाडीचा हॉर्न वाजवला. त्या स्मशान शांततेत हॉर्नचा तो आवाज फारच भयानक वाटत होता. आम्ही काही सेकंद गाडी तिथेच थांबवून होतो, पण मित्र म्हणाला तसं तिथे काहीच घडलं नाही. मी सुटकेचा निश्वास सोडला. तिथे कसला अनुभव आला नाही म्हणून दुःखी व्हावं की ती बाई समोर दिसली नाही म्हणून खुश व्हावं काहीच कळत नव्हतं. पण आम्ही तो थरार अनुभवला होता याचं आम्हाला समाधान होतं. मी तिथून बिनधास्त गाडी चालू केली आणि पुढे निघालो. माझा मित्र खिडकीतून अजूनही बाहेर पाहत होता. रस्त्यावर एक वळण येताच तो जरा गोंधळल्यासारखा झाला. तो सारखा सारखा पाठी पाहू लागला. तो पाठी पाहत होता म्हणून मी देखील साइड मिरर मध्ये पाहू लागलो. एवढ्यात माझा मित्र जे बोलला त्याने माझं अंगच शहारलं. अरे, मला वाटतं मगाशी आपण जरा पाठी थांबलो होतो. वळणाच्या आधीच्या नाही तर वळणाच्या पुढच्या भागात तो अपघात झाला होता. हा इथेच. माझं लक्ष साइड मिरर मध्ये असतानाच आमच्या गाडीसमोरच अचानक एक बाई आली. मला गाडी वळवायला तेवढा वेळही मिळाला नाही आणि आमच्या गाडीने तिला सरळ उडवून लावलं. मी इतका घाबरलो, मी पुढे जाऊन माझी गाडी थांबवली, पण माझा मित्र उलट गाडी थांबवली म्हणून मला ओरडू लागला. अरे, गाडी का थांबवलीस? चल पळव गाडी इथून. पण ती बाई, कोण बाई? तू फक्त पळव इथून गाडी. मी गाडी स्टार्ट केली. गाडी काही अंतर पुढे जाताच मी पाठी वळून पाहिलं तर तिथे खरंच कोणी नव्हतं. मी गाडीत घामाघूम झालो होतो. माझे हातपाय थरथरत होते. तोंडातून शब्द फुटत नव्हते. मी जे पाहिलं, जे अनुभवलं ते नेमकं काय होतं? माझ्या मनाने जाणीवपूर्वक निर्माण केलेला माझ्या भीतीचा एक भास की खरंच मला तिथे ती बाई दिसली होती. माझी द्विधा मनस्थिती झाली होती. माझं डोकं हे सत्य मानायला तयार नव्हतं आणि माझं मन जे पाहिलं ते विसरायला मानत नव्हतं. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.